हॅलो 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 कोण ताई हॅलो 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 सगळे आहेत ना आहेत ना हॅलो हॅलो आम्ही आलो तुमचं शिटी नको शिटी घ्या आली पाहिजे आली लव यू मित्रा शिटी नको शिटी घ्या पाहिजे हे बघा सर्वप्रथम रंगभूमीला वंदन करून भारतीय जत्रेला वंदन करून भारतीय शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजमाता राष्ट्रमाता आई जिजाई आणि जमल्या माझ्या तमाम राजकलाप्रेमी रसिक माता प्रेक्षकांना शाही संधी कोरे दिल्ली शाखा निवाडकर नृत्य कलामंडळ रायगड आमच्या वतीनं शाहिरी पानाचा मुद्रा पानाचा मुद्रा पानाचा मुद्रा बघा आयोजक मंडळ किंवा एवढी मंडळ दिले ठीक आहे त्या गोष्टीमध्ये कव्हर करेन ते गेले कुठे आपले असू द्या बघा हे नियोजन छान आहे मंडळाचं उत्तम आहे प्रश्नच नाही 9-2 मित्रमंडळ दिवा आणि सगळे चाहते आहेत सगळे सर्विसमध्ये गोवाचे चाहते आहेत गोवानं कार्यक्रम करायचा आहे आपलं करणार संदीप आला दिव्यात आणि म्हणून त्या मंडळामध्ये सर्व काय असतील सदस्य असतील त्यांना सुद्धा औरंगाबादचा मानाचा मुद्रा उत्तम नियोजन केलेला आहे तसेच आज मला संगीताची साथ लाभली आहे ढोलकीपट्टू माझे थोडं गावचे सुपुत्र ज्यांना टीव्हीच्या माध्यमातून अनेक संगीत क्षेत्रामध्ये अजय अतुल बरोबर त्यांनी काम केलं ते माझे एकदम ढोलकीपट्टू विषदा सुद्धा टाळ्या होत्या ज्यांची गाडी
याची गाणी प्रत्येकाच्या हृदयामध्ये मोरेबॉनच्या हृदयामध्ये आहे आणि प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. ते संगीतकार गायक आणि कवी आमचे खेड आंबेगावचे सुपुत्र पंकजदा काताळे त्याला सुद्धा मोरेबॉनचा होते ना यार. अरे खेळता माणूस आहे, घाबरायचं नाही, संदीप आलाय. म्हणून त्यांचे बंधू बघा, मूर्ती लहान कीर्ती महान पॅड वाचन आमचे प्रणवदा काताळे त्यांना सुद्धा मोरेबॉनचा मानाचा होता. शक्तितुऱ्यामध्ये आज मला स्वरूप नाही, पण शक्तितुऱ्यामध्ये संदीप बुवामध्ये 2011 साली ज्याने बँजो वाजवला तो माझा पालघर गावचा सुपुत्र साठे मुलींचा गावाला आहे ललित केसरे, त्यांना सुद्धा मोरेबॉनचा मानाचा होता. उत्तम साऊंड आहे. आज राजाला आलं काय नाही ना साऊंड आपण सगळ्या तुम्हाला सुद्धा उत्तम साऊंड आहे मानाचा मुलगा. म्हणून आज या ठिकाणी ही कला सादर करण्यात सगळेजण निवड नृत्यकला पदक त्यांचे मंडळामध्ये सगळे काय असतील, शाळेमध्ये सगळे असतील, त्यांना सुद्धा मोरेबॉनचा मानाचा मुलगा उत्तम सादरीकरण केलं आहे. तसेच आज या ठिकाणी शाही संदीप मोरेबुवा सगळी शिष्य मंडळी आलेली आहेत. सगळ्यांची नावं घेत नाही कारण वेळ कमी आहे. बरेचसे लोक आहेत, दर्दी पण आहेत, आमदार खासदार कोण असतील, नगरसेवक असतील, शाखाप्रमुख असतील, सगळ्यांना मानाचा बसणार मोरेबुवांचा वेळ नाही. फक्त आज हे नियोजन उत्तम केलेलं आहे आणि म्हणून माझे आजचे रविवार आज तू पण आलाय. माझे मित्र शाहीर, उत्तम आवाज, उत्तम फेटा, आज भेटलं माझे मित्र शाहीर सचिन धुमर, त्यांना सुद्धा मोरेबॉनचा शाहीर मानाचा मुद्रा, शाहीर मानाचा मुद्रा, शाहीर मानाचा मुद्रा. बघा ही लोककला आहे, झगडा होणार सचिन बुवा, झगडा हा निश्चितपणे होणार नाही, पण ही लोककला आहे. कला टिकवायचा प्रयत्न आपण दोन्ही शाहीर करतोय, अनेक काय कलाकार करतात आणि म्हणून नियमानुसार माझा प्रश्न, माझा विषय आणि तुमचा प्रमाणपत्र दाखवायचा आहे आणि घेऊन जायचं आहे. आम्हाला दोन्ही कलावंतांना, दोन्ही शाहिरांना शेवटपर्यंत शांत असेल आणि बोलायचं काय कराल या अपेक्षा बाळगून माझ्या मी प्रथम फेरीला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. रसिकांच्या या आशीर्वादाने आजवर गायली गाणी मी हा प्रेम माये. अरे नामवंत शाहीर झालो रसिका तुमच्या कृपे आणि आशिष साथ असावी गीत गायनाला. नमस्कार करतो तुम्हाला मी आज प्रेमा. सामनाचा बुवा बघा सुरुवात करतोय. ही बाई हा माझा नवरा आहे आजचा फेटेवाला. आज आता नवरा आहे. खदलो काय पहिला खदलो काय आवाज संदीप बोल आलाय दिव्यात. आवाज पाहिजे म्हणून काय होते ऐका. सामनाचा अटीतटीचा होणार आहे.
चितवाला पाणी पाजणार आहे या चितवाला आज पाणी पियाचा पाणी पियाचा होते बुवा काय बोलाल बुवा पाणी पाजणार आहे आणि शेवटी हा नवरा बायकोच्या खुशी माझ्या असा नवरा तो निजणार आहे बायको मी आहे त्याची बायको मी हा माझा नवरा म्हणून काय म्हणतोय मी माझी बाजू सोडत नाही आजीबाई माझी शिष्य करताना सध्या हा बघा विषय कसा आणलाय आईचा विषय आणलाय आईची माया ही वेगळी आहे प्रत्येकाला आई आहे मला पण आई आहे पण मी माझी आधी माया विशेष कशी करते बुवा ऐका अरे या खुदा तुझसे आरज़ी लगा या खुदा तुझसे आरज़ी लगा ओ मुझे मैं उसे भूल जाऊं अरे ना करूं याद आऊं अरे मैं उसे वो मुझे भूल जाऊं वो ऐका विषयाला विषय भागाला भाग म्हणून काय म्हणतो ऐका माझी आई म्हणते आईची ह्या मायेवरती शिरावरती छाया आहे पण आईने जेवढे कष्ट सोडतील ना ते मी आज बोलू शकत नाही प्रत्येकाची आई असते म्हणून काय म्हणतो ऐका अरे या शिरावरती या टोपी आहे भेट मला बुवा अरे या शिरावरती माईची छाया माझ्या आईची प्रत्येकाची आई आहे तशी माझी फोटोश्री मला आहे अरे या शिरावरती माईची छाया अरे वेड्या आईची वेडी माया अरे निजली उपाशी ती तुला मोठ कराया शाहीर अरे निजली उपाशी तुला मोठ
कष्ट केले आई खूप फार वाहिला संसाराचा आधी माया आणि शक्तिवादी विषय काय म्हणलाय आईचे कष्ट जोपर्यंत आई मुलाला जन्म देत नाही तोपर्यंत करणार नाही. दुनियामध्ये अनेक देवदेवान आहेत. त्या देवांमध्ये जी पहिली कोण असेल आधी माया ती माझी आई आहे. ऐका मग काय म्हणतात. कष्ट केले आई तू फार वाहिला संसाराचा आई माझ्या माय वाहिलेच होते. माझ्या आई माझी माय वाहिलेच होते. कसला विचार नाही केला. तू वाहिलेच होते कसला विचार नाही केला. अरे संभाळीस मला 9 मास उद्यात तूच मला आई जन्म दिला. तूच आई मला जन्म दिला. ऐका कष्ट केले आई दुःख फार पाहिला संसाराचा दुःख दोन खास दिले आई तू कशी राहायची पण मला ते प्रेमाचे 2 घास दिलेस म्हणून त्या म्हणून ऐका 2 घास तू घातलेस काया 2 घास तू घातलेस काया वेड्या आई वेडी माया वेड्या आईची वेडी माया माया ममतेचा प्रेम स्वभाव म्हणून काळजात बोलले मीना आई सुख ऐश्वर्य आज तुझ्या दारी आहे. मानवा तुझं जीवन आज खूप भारी आहे. जगाची भीत बघा किती न्यारी आहे. पण खरं सांगतो मोरे बुवा स्वामी तिन्ही जगाचा आई हिला भिकारी आहे. तुझ्या पिताच्या माया ममतेचा प्रेम स्वभाव म्हणून काळजात गोरले
असे श्लोक रॉक रेडिओ क्रेडिट सोसायटी लिमिटेड मुंबई यांचे संस्थापक सन्माननीय अविनाश दादा पाटील यांचं शुभागमन झालेलं आहे. त्यांचं देखील या कार्यक्रमाच्या वतीनं आपण मनपूर्वक असे धन्यवाद व्यक्त करूया. ते देखील द नेबल अकाउंट्स कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मुंबईचे हे देखील चेअरमन आहेत. त्यांचं देखील आपण मनापासून धन्यवाद व्यक्त करूया. आपण आला कार्यक्रमाची शुभ वाढवली त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद. चला ठीक आहे. विषय कसा माहिती आहे काय? आयोजक म्हटल्यानंतर हा हो लवकर लवकर मग लवकर ओ हो ओ दादा लवकर नाही लवकर की लवकर म्हणून गणकात स्तवन गायले हो ऐका शब्दाने शब्द माझे व्यसन नाही काय नाही जे आहे ते इथंच आहे. पण सचिन धुवक बुवा उत्तम कलाकार आहे, उत्तम आवाज आहे. विषयाला विषय भागाला भाग. जो मला नडला त्याला आई शकून सोडला. विषयाला विषय भागाला भाग. लढायचं नाही संधी बोला पण विषयाला विषय भागाला भाग. तुम्ही पण तिथे गावाला तुम्ही पण जाणार काय म्हणतो ऐका. बघा विषय कसा आहे. आता आईचं नंबर काय झालं. माझी आई गावाला एकटी आहे. बघा विषय कसा आणलाय. बघा विषय कसा आणलाय. गो ऐका. माझी गावाला आई एकटी आहे. ती म्हणते बाबा आता कवलावर घर आहे गावचा पाऊस पडतोय पाणी गळतोय. पण तो मुलगा काय म्हणतोय आईला काय काळजी करू नकोस. 1 महिना अगोदर मी सुट्टी काढले मी गावाला येणार पण माझ्या बाप्पाला मी घरामध्ये आणणारच दरवर्षीप्रमाणे. व विषय कसा आणलाय बघा. पण आई म्हणते नको ती गर्दी असेल रस्ते वगैरे आहेत खड्डे पडले ट्रेनला गर्दी आहे. पण मी काय म्हटलं आईला ते फक्त गोवा ऐका विषयाला विषय भागाला भाग नाहीतर हा डेंजर आपण म्हणून तुझ्या आगमनाची ओढ लागली आहे प्रत्येकाला. येणार बाप्पा कधी ही साबून आज ही मनाला. रंग चढतो आहे त्या लाकडीच्या कलेला. अरे नास्ती पोर ही सारी पण लाडका गणपती येणार आपल्या घरात. बघा हा दिवा आहे. हा दिवा आहे. पण खरं सांगतो जेव्हा गावात जाणार आपण सगळेजण या वेळेला गणपती सणाला आता जेव्हा जात तेव्हा आई शपथ लहान पोरं बायका पोरं सगळी नसतील बा कशी नसतील. म्हणून काय म्हणतो आई काय म्हणते कवलं घर आहे आपला. पण मी म्हटलं सजवणार पण बापाला ह्या डोळीवरती हो ऐका बुवा ह्या डोळीवरती मी आणणार. हा काय म्हणते बघा. अरे गावचं कवलारू हे घर सदे अरे गावचं माझं कवलारू हे घर सदे खरोखर भाद्रपद महिना येईल सप्टेंबर
सप्टेंबर दिवेकर अरे गणपती सणाला गावी जाईल मुंबईकर लाडक्या गाण्याला आलेलं आपल्या डोईवर बरोबर कळला का विषय अरे गणपती सणाला गावी जाईल हा मुंबईकर लाडक्या गाण्याला आलेलं आपल्या डोईवर
गणपती सणाला आगामी जाईल मुंबईकर लाडच्या गणाला आणेल आपल्या डोईवर. आज रविवार आहे बरोबर ना. एकादशी आहे की गटार आहे तुमची सगळ्यांची. हा मग तुम्हाला काय व्हेज पाहिजे का नॉन व्हेज पाहिजे खायला? हा कसं पाहिजे? नॉन व्हेज पाहिजे. हा तापड जगवतो मी माझा कृष्णा. आता गवलं अशी भुलत ना आता बघा. जरी मी राधा प्रेमात बोलते अजूनही प्रेमात बोलते बुवा. जेव्हा असेल ना नानासाठी बुवा समोर सचिन धमक बुवा तुम्हाला बोलतोय हा मला कृष्ण त्याची मी राधा. अरे मला फसवलीस. हा मला फसवलीस. हे बायका किती शेवटी मी आणि यायची. मग जीव कोणावर लाव काना मुकुंदा जीव कोणावरती लाव. विषय कसा आणलाय बघा. प्रेमाचा देव देव माझा. हा फक्त प्रेमाचा विषय देतो नंतर एक गौरव घेतो. हा माझे शिष्य शाहीर समीर टेक्कर विरुद्ध कुरवडे शाहीर राजू मोदी आता जगदीश सामना याच ठिकाणी आहे. शिष्य खाली बसलेला आहे माझा. आणि याच ठिकाणी 15 ऑगस्ट त्या वेळेला त्यांची बारी आहे. आवर्जून या. मी पण आहे. 101 रुपये दिले आहेत. त्यांना सुद्धा मधुबनचा मला समजा बघा अभिषेक काय देऊ घे देऊ. आवाज पोचतोय का? हा म्हणून पहिला वेळ फक्त सांगतोय मला. मी काढला होता बा 2-3 काढले मजबूत आणि मी घाबरत नाही म्हणतो सध्या मोरेबा म्हणतात. हा हे चिमुरडे असेल ना हे कालची. हा तरी पण हा कालची म्हणजे कोणाची सहपणी. हा संदीप आता आलाय जोशमध्ये हा दात नाही करते का बात करताय आपण म्हणून काय म्हणतोय. प्रेमाचा विषय पहिला काढला होता. तुम्हाला आवडला तर हो बोला नाहीतर गोवाची मी लावतो. काय कानाची. अरे प्रेम रंगाने रंगले काना. 15 कोणते शिष्य आहेत हे? 15 कोणते शिष्य आहेत? हा म्हणून बुवा पहाडी आवाज तुमच्या गुरुमौलींचा आहे म्हणून हा विषय प्रेमाचा आणलाय. तुम्हाला जर आवडला तर बोला नाहीतर मी टायमाला प्लॅटफॉर्म घेईन. हा अरे प्रेम रंगाने रंगले काना. प्रेमाचे हे मोरपिस डोईवर काना कन्हैया. प्रेमाचे हे मोरपिस. अरे झाले भेटून तुला खूप दिसरे काना. करते तुला मी मिस.
का चालेल का हा? का हा आता ही एक आहे अजून एक आहे आणि त्याच्या पलीकडची व्यक्ती आहे अरे मुकुंदा तुला भेटले की दिंदा धरून हातामध्ये हा बरोबर पाहुणे आली हा बघा अरे मुकुंदा बदलवा विषय आहे अरे मुकुंदा तुला भेटले की दिंदा अरे धरून हातामध्ये का सोडली समाची साथ बंदरे महात्मा बोलू अरे का सोडली समाची साथ अरे काळ्या केलास विश्वासघात सांगायचं वा तुम्ही जातीवंत काय म्हणताय ना त्याचं उत्तर तुम्ही गवडीमध्ये द्यायचं मी काय म्हणतो ऐका का सोडली समाजी साथ का केलास विश्वास अरे मुकुंदा तुला भेटले की दिंदा अरे मुकुंदा तुला भेटले की दिंदा हातामध्ये दुसरा अंतरा ऐकून टाकतो प्लेन बोललो ब्रह्मांडाचा नायक म्हणतो अशी आली का तुझ्यावर वेळ प्रेमाच्या बंधनाला विरहाचा झाला खेळ अरे म्हणे संदीप दिल्या वचनाची कशी
कशी मारलीस अचानक का सोडलीस माझी साथ अरे काया केलास विश्वासघात सांगायचं म्हणून तुला विषयाला विषय भागाला भाग म्हणताना शाहीर कवी फेटवालं तुमचे गुरु आले आता भेटले समोर आहे हा म्हणून बघा वेळ कमी आहे या ठिकाणी सन्माननीय कैलासवासी सुरेंद्र रामचंद्र मोरे यांच्या स्मरणार्थ चिरंजीव त्यांचे दीपक रामचंद्र मोरे आमचे भावकी वावे यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत दादाला मोरेबाबांचा मानाचा मंत्र त्याचप्रमाणे किरण करंबळे यांच्याकडून गवळीसाठी 200 रुपये आलेले आहेत त्यांना सुद्धा मोरेबाबांचा मानाचा मुद्रा बघा सगळ्यांचे मला काही जणांनी गुगल पे पण केले मला पण नावाला वेळ नाही हां म्हणून खतलं व्हायची ना हां बघा विषय आता हां मेन मुद्दा बुवांसाठी माझा हा पहिला कार्यक्रम नाही आहे अनेक कार्यक्रम मी केलेले आहेत पण आजचा विषय बुवांना मी दिला आहे हा नवीन आहे जो माझा विषय होता पहिला त्याची फोड लांबरेपणे केली आहे ज्यांनी जिथपर्यंत जे पोचले बघा विषय हा फोडण्यासाठी असतो जो शाहीर तिथपर्यंत पोहोचलेला आहे ते श्रेय त्यालाच मिळणार लक्षात घ्या म्हणून मी आजच्या कार्यक्रमामध्ये मी लांबरेपणा विनंती करतो त्यांना सुद्धा आज त्यांचा काही माझा कार्यक्रम नाही परंतु लांबरेपणाचा विषय होता 22 तारखेला काहीतरी आपला कार्यक्रम झाला यावेळेला मला ऐकायला आलं नाही पण त्यांनी जे उत्तर दिलं ते हाय ठीक आहे त्याच्या पुढे लांबरेपणे संदीपचा कार्यक्रम होईल त्यावेळेला आपण त्या गोष्टी आपण पाहून घेऊ आणि ते श्रेय लांबरेपणा जाईल म्हणून बुवा तुमच्यासाठी आज नवीन विषय आणलाय विषय माझा असा आहे हनुमंताच्या पूर्वजन्माचे 3 क्रमवार अवतार कोण हो ऐकून घ्या म्हणजे हनुमंताच्या पूर्वजन्माचे 3 क्रमवार अवतार कोणते व रामाने हनुमंताला कोणती पदवी दिली ह्याचं उत्तर मला पाहिजे हां सर्च करू सर्च करून मिळणार नाही हां प्रयत्न करा हां म्हणून बघा ज्या गोष्टी होत्या ते श्रेय लांबरेपणाला लागतील आज जर तुम्ही मला प्रश्नाचं उत्तर दिलं ते श्रेय तुम्हाला मिळणार परंतु बारी असते जर वाईट बोलाल तर संधी बोलायला वाईट होत नाही मी पण येण्या डोंगरचा आहे खेळ बोला की सध्या आता दबाव आला सगळ्यांचा असं नाही करायचं असं अरे करायचं काय ना संधी बोला बघा म्हणून काय म्हणतो चांगलं ते चांगलंच बोलणार म्हणून पुरवलेशाही सगळी कामाडे गवळीसाठी 200 रुपये आलेले आहेत ते वन्स मोर गवळ झाली पाहिजे म्हणतात ऐकू अरे मुकुंदा तुला भेटले की जिंदा अरे मुकुंदा तुला भेटले की जिंदा अरे धरून हातामध्ये अरे का सोडली समाजी साथ अरे काळ्या केलास विश्वास ओके आता प्रश्न पण दाखल फक्त 5 मिनिट अजून पैसे दिलं मी लांबरेपणाची बातमी करत नाही पैसे दिलं आलं नाही महाराष्ट्र सैनिक गुरबाड दिगंबर सुतव मयूर निकम दापोली निकेश कांबळे दापोली राजसाहेबांवर गाणं झालं पाहिजे निश्चितपणे दुसऱ्या महिन्यात ठेवली त्यांनी 200 रुपये दिलेले आहे 200 का 300 ते बघून घ्या ठीक आहे होईल करू आपण हां आता गोवांचं ऐकणार मी
फरमाईश होत्या बोल जाईल मी जर हो मला वाईट बोलले बदले बुवा हो कोण तुम्ही भूत त्यात जर वाईट शब्द काय मला बोलले आई शपथ रत्न मंचावरती होऊन जाऊ काय तो बुद्ध नाही माझा म्हणून काय म्हणता ऐका प्रश्न पण घालतोय कसा तो ऐका विनाकारण कोण कोणाची मी खोदत नाही त्यांना संधी बोल पाहिजे ना घ्या आता त्यांना बोल पाहिजे संधी बोल पाहिजे ना आता घ्या विनाकारण कोणाची मी बोल खोदत नाही मला छळल्याशिवाय मी कधी कोणाला बोलत नाही बुवा हा कलगी तुझ्याचा सामना आहे सवाल जबाबाचा अरे वेळवारी रेकून हिंदक साधत नाही बनवलेलं जेवण जर आणि असेल तर चवीनुसार हे नमक पाहिजे आणि काय करणार माझ्याशी डबल बारी बुवा अरे लढायला तशी धमक पाहिजे आज रसिकांना गमत वाटणार आहे ऐशा हा सामना साऱ्यांच्या हृदयात साठणार आहे हा सामना साऱ्यांच्या हृदयात साठणार आहे आणि माझ्याशी सामना घेतला या बुवानी दुसऱ्या बारीमध्ये याची हातभर फाटणार बुवा चिमटाच चिमटाच पण काय म्हणतो ऐका माझा विषय आहे पण काय हा दलित आहे गणव आहे आता बघा कसा आणलाय विषय हा ऐका हा ऐका शाहिरा सांगतो तुम्हाला सवाल माझा नवीन लांबोडे वळा श्रेय दिलेला आहे तुम्हाला नवीन विषय दिला आहे ऐका शाहिरा सांगतो तुम्हाला सवाल माझा नवीन सामना अरे खोटं बोलला तर वा खोटं बोलला तर धुलकीला बांधून ठेवी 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 ऐका शाहिरा सांगतो तुम्हाला सवाल माझा नवीन खोटा बोलला तर
बाई तुम्ही पाहिली असं ऐकली. खरंच सांगतो, जर धुमक बुवा तुम्हाला तांगड्या आटायच्या असतील तसं आखता सत्यबुवा आहे, पण कपड्याच्या खाली सत्यभाऊ कधी उतरलेला नाही आहे. तुम्ही जे बोलाल त्याचं उत्तर देणं माझं काम आहे आणि माझी बाजू मी सोडणार नाही. तुम्ही श्रेष्ठ व्हा. हां, तुम्ही तुऱ्याची शान, मी तलगेची शान आहे. आणि म्हणून जसं मला सहकार्य केलं तसं गोवाना सुद्धा करा. माझी प्रथम तरी संबोधतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.